लाल बावटा, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज आणि 79 वर्षांचा अभेद्य संघर्ष. 2 ऑगस्ट 1947 रोजी स्थापन झालेला शेतकरी कामगार पक्ष म्हणजेच आपला शेकाप आज आपल्या संघर्ष, स्वाभिमान आणि निष्ठेची 79 वर्ष पूर्ण करत आहे. स्वातंत्र्याच्या काळात भारतात शेतकरी, श्रमिक आणि विद्यार्थ्यांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी केशवराव जेधे, शंकरराव मोरे, भाऊसाहेब राऊत, क्रांतिसिंह नाना पाटील यांसारख्या पुरोगामी विचारवंतांनी या पक्षाची भक्कम पायाभरणी केली. विचारांची कधीही तडजोड न करता शेकापने नेहमीच शोषितांची ढाल बनून कार्य केले. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, शेतकऱ्यांच्या जमिनीचा व हक्कांचा लढा, तसेच तरुण आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न, या प्रत्येक लढ्यात भाई उद्धवराव पाटील, नारायण नागू पाटील, लोकनेते दिबा पाटील, ॲडव्होकेट दत्ता पाटील, भाई गणपतराव देशमुख, भाऊ प्रभाकर पाटील, प्राध्यापक एन.डी. पाटील आणि विधानसभेत आक्रमकपणे महिलांचा आवाज बुलंद करणाऱ्या माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांसारख्या तत्वनिष्ठ नेत्यांनी शेकापचा विचार रस्त्यापासून विधानसभेपर्यंत पोहोचवला. कष्टकऱ्यांचे राज्य हेच आपल्या पक्षाचे मुख्य ध्येय राहिले. मग ते शेतात राबणारे शेतकरी, कारखान्यातील कामगार असो की आजच्या आधुनिक काळातील ऑफिसमध्ये जाणारे तरुण, तसेच गिग वर्कर्स आणि विद्यार्थी असो, जनतेच्या प्रत्येक न्याय हक्कासाठी आणि प्रश्नांवर नेहमीच निडरपणे रस्त्यावर उतरून जनसंघर्ष उभारणारा पक्ष म्हणजे शेकाप. रायगडात पक्षाची मुळे घट्ट रुजवणारे भाऊ प्रभाकर पाटील यांच्यापासून ते आजच्या कठीण काळात शेकापचा महाराष्ट्र हिताचा विचार समर्थपणे आणि आक्रमकपणे पुढे नेणारे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांच्यापर्यंत, जनतेच्या प्रश्नांवर निष्ठावंतपणे लढण्याची हीच विचारांची परंपरा शेकापने अखंडपणे कायम ठेवली आहे. गेल्या 79 वर्षात अनेक राजकीय वादळे आली, पण लाल बावट्यावरची निष्ठा कधीही डगमगली नाही. आज 79व्या वर्षात पदार्पण करताना हाच पुरोगामी विचार पुढे नेण्याचा आणि कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याचा पुनश्च निर्धार करूया. शेतकरी कामगार पक्षाच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लाल बावट्याच्या सर्व निष्ठावंतांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. लाल सलाम.